मी कालचं आणि आजचं रेकॉर्डिंग तुम्हाला आता थोड्या वेळाने लगेच पाठवीन अपलोड करून. कालचं अपलोड जरा झालं नव्हतं म्हणून मी आज पाठवते नक्की. तर असा आपण आज हा 6वा अध्याय आज कर्मयोगाचा शेवटचा अध्याय आहे बरं. जसं मी म्हटलं की गीतेची विभागणी ही 700 श्लोक जसे आहेत तसे 18 अध्याय आहेत आणि या 18 अध्यायांमध्ये पहिले 6 हे कर्मयोगाबद्दल सांगतात. मग भगवंतांनी त्याच्याबद्दल बुद्धियोग सांगितला आहे, ज्ञानयोग आहे, सांख्ययोग आहे, संन्यास योग आहे, वेगवेगळ्या प्रकारचे. आजच्या योगामध्ये आपण अष्टांग योग बघणार आहोत. असे हे योग, या योगांमार्फत आपण भगवंताला जाणतोय, भगवंतांशी जोडलं जातो. हे योग म्हणजे काय की भगवंताला जाणणं, गॉड रिअलायझेशन, आत्मसाक्षात्कार. आणि ज्यांनी या भगवंतांना जाणण्याचा नुसता प्रयत्न केला आहे ते या योगाच्या मार्गावर आपल्याला दिसतात. आणि म्हणूनच आपण आतापर्यंत जे वेगवेगळे योग बघितले की ज्याच्यामध्ये आपण दुसऱ्या अध्यायापासून बघतोय की कशा प्रकारे ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी. आणि मग हे ज्ञान आचरणात कसं आणलं जात आहे. नुसतं नॉलेज, नुसतं ज्ञान घेऊन उपयोग नाहीये हो. मला एवढं माहिती आहे, मला एवढं येतंय, मला तेवढं येतंय, पण प्रत्यक्षात काय, आचरणामध्ये किती आणलंय, हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि असंच हे आचरण भगवंत सांगतायत की ज्ञानयोग, बुद्धियोग, जे आपण देहाबद्दल, देह आत्म्याबद्दल आपण जे संबंध जाणला आहे, जी संलग्नता जाणलेली आहे, त्या जाणण्यामधून कुठेतरी तो फरक दिसला पाहिजे त्या आचरणामध्ये. जसं मी म्हटलं की मग कुठेतरी ते फलगू वैराग्य नको, जे आपण आजच्याही अध्यायात बघितलं जाईल, की मग कुठेतरी मी अजूनही शरीर आहे आणि आत्मा नाही. म्हणजे मग कुठेतरी ती अजूनही त्या बंधनामध्ये, त्या भौतिक बंधनांमध्ये कुठेतरी अडकण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि असं हे 2 प्रकारचं वैराग्य आपण बघितलं. मग कालच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की संन्यास योग की कर्मयोग. मग जो भगवंतांनी सांगितलंय की कर्म संन्यास योग. मग याला का श्रेष्ठत्व आहे की तू तुझं कर्म कर. जसं प्रत्येकाचा यज्ञ प्रत्येकाने केला पाहिजे, तू तुझं कर्म कर, पण ते कर्म कृष्ण भावना भावीच कर. मग तू तुझ्या कर्माचा त्याग करण्याची गरज नाही. कर्माचा त्याग करणं योग्य आहे किंवा जे संन्यास घेणं म्हटलंय भगवंतांनी, परंतु तू तुझं कर्म सोडून तू फक्त बसलायस आणि भगवंत काळजी घेणार आहेत. मी संन्यास घेऊन बसलोय हिमालयात जाऊन, मला सगळं ज्ञान, मला वेदांचा अभ्यास झालाय, शास्त्रांचा अभ्यास झालाय, पण पुढे काय हो? स्वतःच्या जबाबदाऱ्यांचं काय? जर तुम्ही त्या संन्यासाश्रम पर्यंत गेला नाही, जसं मी म्हटलं की वेगवेगळे आश्रमात्र, ब्रह्मचर्य आश्रम, त्याच्यानंतर गृहस्थाश्रम आहे, वानप्रस्थाश्रम आहे, संन्यासाश्रम आहे. मग जेव्हा संन्यासी वृत्ती ही कधी जे श्रीला प्रभुपादांनी, की जे आधी त्यांनी सगळ्या प्रपंचामध्ये होते, पण त्यानंतर गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांनी 1900 किती साली, 61 साली, म्हणजे 51, मी तुम्हाला 1954 साली त्यांनी आधी दीक्षा घेतली आणि दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी 54 साली मग त्यांनी गुरूंच्या आदेशाने त्यांनी संन्यास घेतला आणि मग 1965 साली ते परदेशामध्ये, त्याच्या आधी त्यांनी भारतामध्ये पुष्कळ कृष्ण प्रसार करण्याचा प्रयत्न केलाय. पण जसं मी म्हटलं सुरुवातीच्या पहिल्या अध्यायांमध्येच की दुर्दैवाने कुठेतरी तेवढा त्यांना प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे त्यांच्या गुरूंच्या आज्ञेनुसार की तू फक्त इतका सीमित असू नकोस, तर तू परदेशामध्ये जाऊन तू पूर्ण जगामध्ये या भावनेचा प्रसार करायचा, असे हे दृढ स्थिताधीर मुनी आपल्या गुरूंच्या आदेशावरून त्याचं पालन करून कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी परदेश गमन केलेलं आहे त्यांनी. मग अत्यंत कठीण गोष्टींना सामना झालेला आहे की मग शरीराचे अत्यंत त्रास त्यांनी सहन केले. मग ज्या भागामध्ये गेले आहेत की मनुष्य तिथे उभाही राहू शकणार नाही, असं आपण काल बघितलं की अशा प्रकारचं की दृढ निश्चय, कुठेतरी दृढ निश्चय होता. मग त्या पापाचा, जसं आपण बघितलं कालच्या अध्यायामध्ये, की मग ते कुठेतरी डिटॅच्ड, मग तुम्ही तुमचं कर्म करताय पण त्या पाप कर्माचा तुमच्यावर प्रभाव पडू नये इतकं तुम्ही स्वतःला दृढ ठेवलं पाहिजे, स्वतःच्या कर्मावरती विश्वास पाहिजे. मग ती द्वेषी भावना नको. जसं कमळाचं पान हे पाण्याचा स्पर्श देखील होऊ देत नाही स्वतःला, त्याप्रमाणे हे डिटॅच्ड, हे त्याप्रमाणे हे विरक्त असत, म्हणजे कुठेतरी अलिप्तपणा राहा, कर्म करा, सगळ्या गोष्टी करा, परंतु कुठेतरी त्याच्यात खूप गुंतून जाऊ नका आणि त्याचा प्रभाव तुमच्यावर पडेल इतकं गुंतून जाऊ नका. मी तेजस्विनी माताजी आणि पद्मिनी माताजी दोघांच्याही प्रश्नांची आज उत्तरं मी अजून थोडा खुलासा करून माझ्या आमच्या डिवोटींशी पण चर्चा केलेली आहे, सिनियर डिवोटीशी, तर मी नक्की त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर असे हे श्रीला प्रभुपाद की ज्यांनी
अत्यंत हिप्पी सारख्या किंवा आपण बघतो की जे कुठेतरी आहारी ड्रग्सच्या आहारी गेलेले आहेत, अशा अनेक लोकांना त्यांनी कुठेतरी त्यांचं परिवर्तन घडवलंय, पण त्यांच्यावर त्यांचा प्रभाव कधीही झाला नाही. अशा प्रकारे ते कर्म केलं गेलं. आणि म्हणूनच हा कर्मयोग कशा प्रकारे कर्म संन्यास योग हा पूर्ण संन्यास घेण्यापेक्षा कशा प्रकारे श्रेष्ठ आहे. आणि जसं मग माताजींनी एका विचारलेलं की निष्काम कर्म हे कुठेतरी निष्काम कर्मच अकर्माकडे वाटचाल करतं. आणि म्हणून तो कर्म कांड नकोय, ते कर्म हवंय, ते कर्म सकाम नकोय, ते कुठेतरी फळाची अपेक्षा न करता केलं जाणारं असं हवंय. कुठेतरी मग तो मीपणा सोडायला हवाय. जसं मी म्हटलं की फलगू वैराग्य ही फलगू नदी आहे एका बिहारमध्ये, एका राज्यामध्ये, बिहार राज्यामध्ये. आणि त्या फलगू नदीचं असं वैशिष्ट्य आहे की ती खालून वाहतीये पण ती वरून दिसत नाही. कुठेतरी जे खणलं गेलं की मग तो झरा वाहताना दिसतो. आणि अशा प्रकारचं म्हणून त्या वैराग्याला म्हटलंय की कुठेतरी मग ते डळमळीतपणा का आहे की कुठेतरी वर दिसताना तर दिसतंय की सगळं सोडलेलं आहे आणि सगळं हे केलेलं आहे, परंतु कुठेतरी मग ते फसवणूक आहे. त्या फसवणुकीच्या उद्देशाने ते नाव दिलेलं आहे बघा. की म्हणूनच कुठेतरी मग स्वतःला की त्या आध्यात्मिक मार्गावरती मला जायचंय, मला मोक्षाची प्राप्ती करायची आणि म्हणून मी हे सगळं वैराग्य मिळवतोय, मी ह्या सगळ्याचा त्याग केलेला आहे. पण मग कुठेतरी तो मीपणा पुन्हा त्या भौतिक बंधनामध्ये अडकू शकतो. अशा प्रकारे आपण काल जाणण्याचा प्रयत्न केलाय कर्म संन्यास योग. मग या सगळ्यावरती आपण शेवटच्या अध्यायातनं प्रत्येक अध्यायातनं आपण बघतो आहोत कशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला की कशा प्रकारे उपदेश करून की तू हे सगळं ज्ञान घ्यायचंय आणि या ज्ञानाचं ऍप्लिकेशन त्या ज्ञानाला कशा प्रकारे आचरणात आणायचं आहे, हे सर्व महत्वाचं आहे. या गोष्टी आपण काल जाणलेल्या आहेत. आपण पुढे जातोय आज. या अध्यायामध्ये आपण आज बघतोय की कशा प्रकारे योगी मग हा अष्टांग योग मग कुठेतरी ही समाधी भावना जसं आपण बघितलं मिथ्याचार नको मग त्याच्यामध्ये कुठेतरी तो साधू फक्त भगवी वस्त्र धारण करतोय आणि फक्त त्यांनी स्वतःच्या मनाला बजावण्यासाठी फक्त त्या गोष्टींचा त्याग केलेला आहे. पण परंतु मुळात काय आहे, मुळात ती इंद्रिय कुठेतरी अजूनही तृप्त नाही आहेत आणि कुठेतरी ती इच्छा जागृत होतीये. मग काय उपयोग आहे त्या सगळ्या दाखवेगिरीचा. आणि म्हणून ते कुठेतरी मिथ्याचार आहे. मग हा आज आपण योग बघतोय की जो अष्टांग योग. मग याच्यामध्ये आपण बघतोय की अष्टांग योगामध्ये प्रगती करणं जे भगवंतांनी सांगितलं, जे अर्जुनाला वाटतंय की क्षत्रिय असून मग भगवंतांनी सांगितलं की तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्म कर. पण कुठेतरी जे त्याला आधी वाटतंय की मी सगळं सोडून संन्यास घेऊन मग हा संन्यास काय आणि तू कशा प्रकारे भगवंतांना प्राप्त करू शकतोस या योगाच्या माध्यमातून, ही माहिती भगवंतांनी दिलेली आहे की कशा प्रकारे अष्टांग योगामार्फत भगवंतांना अर्पण केली भगवंतांची प्राप्ती केली जाऊ शकते. मग त्याचे प्रगतीचे टप्पे मग त्या अष्टांग योगामध्ये कशी प्रगती केली जाऊ शकते, मग त्याचे टप्पे आहेत काही की कशा प्रकारे तुम्ही काही आवश्यक नियम काही बंधनं पाळलीत आणि तरच तुम्ही त्या गोष्टीची प्राप्ती करू शकता. मग मनाला कशा प्रकारे संयमित केले जाऊ शकतं. मग या अयशस्वी जसं मी म्हटलं की हे फलकू वैराग्य जसं आपण बघितलं आणि युक्त वैराग्य बघितलं, पण काही वेळा काय होतं की कितीतरी लोक या मार्गावरती येतात, योगी या मार्गावरती येतात, कुठेतरी सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतात आणि कुठेतरी त्याग करतात. मनातली भावना अगदी सच्ची असते, पण कुठेतरी ती पूर्ण होऊ शकत नाही. आणि कुठेतरी पूर्ण न होता पुन्हा ते त्या मटेरियल वर्ल्डमध्ये पुन्हा कुठेतरी त्या भौतिक गोष्टींमध्ये अडकतात. मग अशा लोकांचं काय होतं भगवंतांनी सांगितलंय की असे अयशस्वी लोक की ज्यांनी 15% 20% जसं आपण बघतो की एखादी इंजिनिअरिंगचा मुलगा आहे, मग ते इंजिनिअरिंग पूर्ण करता करता दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला सोडून दिलंय. पण तसं नाही हो, मग तो पूर्ण इंजिनियर नाही म्हटला जाऊ शकत. पण मग काय होऊ शकतं, मग अशा लोकांचं काय होऊ शकतं की ज्या योग्यांनी किंवा ज्या व्यक्तींनी असं हे मध्ये सोडून दिल्या आहेत गोष्टी, त्यांना काय नुकसान होतं किंवा काय त्यांचं परिणिती होऊ शकते ते भगवंतांनी सांगितलंय. आणि मग कशा प्रकारे भक्तीचा मार्ग ज्या मार्गावरती उद्या आपण जाणार आहोत, 7व्या अध्यायापासून आपण भक्ती मार्गामध्ये जातोय, भक्ती योग प्रत्यक्ष बघणार आहोत. मग अशा या भक्ती योगाचं थोडंसं महत्व जाणून घ्यायचंय आपल्याला की कशा प्रकारे अष्टांग योगामार्फत जाऊ शकता आणि कशा प्रकारे हा भक्तीचा मार्ग तुम्हाला या भगवंतांपर्यंत थेट पोहोचवतोय. मग आता हा योग म्हणजे काय हो, तुम्ही आता बघताय आजकालच्या युगामध्ये किंवा आता हा तुमच्या समोर चित्र दिसतंय. आता हा योग म्हटलं जाईल का हो? कुठेतरी शरीराला कितीतरी त्रास देऊन हे बघा, की हे कुठल्या प्रकारचे योग?
कुठेतरी खूप अघोरी प्रकार केले जातात. मग हे योग केले जातात, परंतु त्याला कुठेतरी काहीतरी स्वरूप पाहिजे त्या योगाचं, कुठेतरी नियमांची बांधिलकी पाहिजे. हे असं डोकं खाली घालून कुठेतरी स्वतःच्या शरीराला त्रास केला जातोय, हे सगळं कशासाठी? तर याला योग नाही म्हणतात. मग हे कुठल्या प्रकारचे हे अघोरी प्रकार आहेत काहीतरी, आणि या गोष्टींनी कुठेतरी मनावरती विचित्र गोष्टी बिंबवल्या जातात. मग हे कुठेतरी शारीरिक व्यायाम आहे, हा योग आहे का? तर प्रत्येक गोष्ट बघा की ह्या योग म्हणजे तुम्ही मग शरीराला किंवा शारीरिक व्यायाम करणं याला योग म्हणणं हे वेगळं. आजकाल आपण जे बघतोय कलियुगामध्ये, या प्रॅक्टिकल याच्यामध्ये आपण वेगवेगळे योग बघतो. मग हे काय बियर योग करतायत, हो, हातामध्ये बाटली घेतली आणि याचा योग. मग हे तुम्ही कशालाही काही म्हणाल, हे तुम्ही म्हणाल बकरी योग आहे, अहो हे याला कुठलं योग म्हटलं जाईल का? मग हे कुठेतरी तुमच्या शरीराला असणारे, म्हणजे तुमचे शारीरिक कुठेतरी गरजा भागवत आहे. शारीरिक बरोबर आहे की जसं मी तुम्हाला की प्रभुपादांनी पण सांगितलंय की शारीरिक व्यायाम आणि शारीरिक योग यालाही महत्व आहे. पण जेव्हा तुम्ही योग या माध्यमातून जेव्हा तुम्ही जोडले जाताय, कुठेतरी भगवंतांशी जोडलं जाण्याचा तो मार्ग कधी आहे, किंवा कुठेतरी तुम्ही त्या मनावर सुद्धा नियंत्रण मिळवणं. मग या योगातून काय साधायचंय? मग योगातून फक्त शारीरिक उन्नती साधायची आहे का, की फक्त शरीराला व्यायाम दिलाय, सुडौल राहायचं आहे, एवढं स्लिम अँड ट्रिम राहायचंय, एवढं खाणार, इतकं चालणार, इतका व्यायाम करणार, मग हजारो पुस्तकं, मग अगदी गर्भाशयावरती परिणाम होण्यासाठी तो पण योगा केला जातो, की अगदी प्रेग्नंट बायकांना योगा, हे सगळे आजकाल खूप आहे. आपण बघतो की याच्या मार्फत मग कुठेतरी शारीरिक गोष्टी जोडल्या जातात, कुठेतरी शारीरिक गोष्टींचा कंट्रोल केला जातो. पण मग हा अष्टांग योग काय सांगतो, जे आपण एका श्लोकामध्ये सुद्धा बघूया. मला वाटतं हे श्लोक पुढे आहेत की नाही, पण आपण या श्लोकामार्फत हे बघूया. तर मी तुमच्यासाठी एक श्लोक वाचते त्याच्यातला, पण मला श्री भगवानुवाच अनाश्रितः कर्मफलं कार्यकर्म करोति यः स संन्यासी च योगी च निरग्निर्न चाक्रियः. श्री भगवंत म्हणतायत की जो पुरुष कर्मफळाचा आश्रय न घेता कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी योगी होय, आणि केवळ अग्नीचा त्याग करणारा हा संन्यासी नव्हे तर कर्माचा त्याग करतोय. परंतु तो कर्माचा त्याग करताना बघा, प्रभुपादांच्या तात्पर्यामध्ये तुम्ही वाचाल की कर्माचा त्याग करताना मग ती भावना कशाची, या योगीला कधी योगी म्हटलं जाईल की कुठेतरी त्यांनी स्वतःवरती, मग जो आपल्या कर्मफलांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्राधिक कर्म करीत नाही, तसेच आपले कर्तव्यही करीत नाही, तो संन्यासीही नाही आणि योगीही नाही. मग ज्यांनी शास्त्रानुसार त्या कर्माला कुठल्याही प्रकारे बंधन पाळलं नाहीये, स्वतःच्या मनाप्रमाणे मी म्हटले ही पूर्व दिशा असं जो करणार आहे, आणि जो आपल्या कर्तव्यानं आपल्या कर्माला एका कर्तव्याप्रमाणे जाणत नाहीये किंवा त्या शास्त्राच्या आधारे त्या माहितीनुसार ते कर्म करत नाहीये, तर तो कुठेतरी संन्यासी योगी म्हटला जाऊ शकत नाही. आणि म्हणून मग बघा की म्हणूनच भगवंत सांगतायत कशा प्रकारे हा अष्टांग योग साधायचा आहे. त्या अष्टांग योगाचा मला श्लोक म्हणायचा आहे तुमच्यासाठी. आरुरुक्षोर्मुखो मुखे मुनेर्योगम कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. जो अष्टांग योगामध्ये नवसाधक आहे त्याच्यासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते. ज्याने पूर्वीच योग साध्य केला आहे त्याच्यासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. भगवंतांशी युक्त येण्याच्या या पद्धतीलाच योग म्हटले जाते, आणि या योगाची तुलना एखाद्या शिडीशी केली जाईल. त्याद्वारे सर्वोच्च आध्यात्मिक साक्षात्कार होतो, आणि या शिडीचा प्रारंभ जीवाच्या अत्यंत कनिष्ठ भौतिक अवस्थेपासून होतो. विशुद्ध आध्यात्मिक जीवनाच्या परिपूर्ण साक्षात्काराप्रत त्या उन्नत अवस्थांची उन्नती होते. विविध उन्नत अवस्थांवर शिडीच्या विविध मार्गांना विविध नावांद्वारे जाणले जाते. आणि मग हे विविध नावं कुठली, तर हे विविध नावं आहेत
जो ध्यान योग सांगतो, जो कर्मयोग सांगतो, जो ज्ञान योग सांगतो, त्या सगळ्या शिडीचं माध्यम हे भक्ती योगामध्ये, मग कुठेतरी आध्यात्मिकद्वारे, आध्यात्मिक अभ्यासाद्वारे या योगाला जेव्हा जाणलं जातं तेव्हा ते भक्ती योगाने जाणलं जातं. आणि म्हणून ही शिडी जे आपण पुढच्या अध्यायात बघणार, पुढच्या श्लोकांमध्ये बघणार आहोत, की या सगळ्यांचे मार्ग, या सगळं ज्ञान योग, कर्मयोग, संन्यास योग, हे सगळ्या योगाचे मार्ग हे थेट जाऊन या भक्तीच्या मार्गामध्ये कसे मिलन होते. मग या ध्यान योगाला आपण जाणून घेऊया की हा अष्टांग योग कशा प्रकारे केला जातो. मग हा अष्टांग योगाचे काही यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे टप्पे आहेत. या टप्प्यांमार्फत ह्या अष्टांग योगाला जाणलं जातं. आता या टप्प्यांची माहिती आपण थोडीशी घेऊया. माताजी वाचणार? हरे कृष्ण. लीना माताजी, हरे कृष्ण. येस येस, हा वाचते. आवाज येतोय? येस येस, वाचा. हरे कृष्ण माताजी, आवाज येतोय का? येस येस, वाचा. हरे कृष्ण, आवाज येतोय. त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम: त्याच्या खाणे, झोपावे आणि आसन, कुशल सेवा आणि नाही, तुमचा आवाज तुटतोय माताजी. हरे कृष्ण, तुमचा आवाज तुटतोय माताजी. असू दे असू दे. हरे कृष्ण. मी वाचता वाचता नाही, कुठेतरी नेटचा इश्यू आहे, असू दे, हरकत नाही. तर यम, यम इश्यू होत आहेत काहीतरी. ठीक आहे. हरे कृष्ण, माझा आवाज येतोय का सगळ्यांना? येतोय माताजी. हा, एक मिनिट. हा, ठीक आहे. मला वाटतं कुठेतरी थोडं डिस्कनेक्ट झालं होतं. ठीक आहे, मी वाचतीये. तर असे हे अष्टांग योगाचे टप्पे आहेत आणि या टप्प्यांमार्फत कशा प्रकारे या योगाला साधलं जातं आणि कशा प्रकारे या समाधीच्या अवस्थेप्रमाणे पर्यंत चाललं जातं. तर मग या यम, मग याच्यामध्ये यम म्हणजे काय सांगते की अशा व्यक्तीने निर्जन ठिकाणी एकटे राहावे, नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावरती नियंत्रण ठेवावे. नियम काय सांगतात की त्याचं खाणं, झोपणं, काम करणं, कर्मटुकीच्या सवयींमध्ये कुठेतरी मनावरती नियंत्रण राखणं. जसं आपण आधीच्या या चित्रांमध्ये बघितलं की आधीच्या चित्रांमध्ये आपण बघितलं की इथे कुठेतरी फक्त शारीरिक गोष्टींना महत्व दिलं जातंय. मग तिथे कुठेतरी मनाचा संयम आहे का? आपण या, जसं मी तुम्हाला म्हटलं की आता या युगामध्ये, कलियुगामध्ये हा जो ज्ञानाचा, हा जो यज्ञ आहे, हा नामस्मरणाचा यज्ञ का सांगितलाय? कुठेतरी सत्ययुगामध्ये हे जे चित्र दिसतंय हे सत्ययुगामधलं चित्र आहे. सत्ययुग झालं, त्रेतायुग झालं, द्वापार युग झालं आणि हे कलियुग चाललं. मग हे जे सत्ययुग होतं, या सत्ययुगामध्ये हे ध्यान करणं, हे योग, हा अष्टांग योगामार्फत, आणि हे ध्यान करणं मुख्य म्हणजे हे अत्यंत शक्य गोष्ट होती. आणि तेव्हा ध्यान हेच यज्ञ होता. त्या युगाचा यज्ञ, त्या सत्ययुगाचा यज्ञ हा ध्यान करणं होता. कारण लोक लाखो वर्ष जगायची, हजारो वर्ष जगायची आणि ते वातावरण इतकं पवित्र आणि शुद्ध होतं की मानसिक आणि कुठेतरी आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं हे खूप सोपी पद्धत होती. खूप सोप्या पद्धतीने करता येऊ शकायचं ते. कारण आज आपण बघा, आपण या कलियुगामध्ये आपण एक 2 मिनिटं तरी स्वतःला गप्प ठेवू शकतो का हो? तुम्ही मेडिटेशन करा, मी म्हणतेय की कितीतरी गोष्टींमार्फत आपण शिकतोय या गोष्टी, पण खूप कठीण आहे. म्हणूनच जे सांगितलं गेलंय की सत्ययुगामध्ये ध्यान, तेव्हा त्रेतायुगामध्ये कुठेतरी जेव्हा यज्ञ याग केले जायचे, ते यज्ञ होता त्या युगाचा. द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन मूर्तींच्या पूजा केल्या जायच्या, अर्चना केली जायची. आणि कलियुगामध्ये नामस्मरण, मग भगवंतांचं नामस्मरण हा या कलियुगाचा यज्ञ सांगितलं गेलाय. कारण कुठेतरी मनावरती नियंत्रण मिळवणं हे या यज्ञामार्फत शक्य आहे. आणि म्हणून या योगाविषयी सांगताना पुन्हा मला त्याची ते अनुमोदित करावंसं वाटलं आणि ते उल्लेख करावासा वाटला त्याचा. आणि म्हणून मग या टप्प्यावरून कसं जातं, तर त्याचं खाणं, झोपणं, काम करणं, मग त्याला कुठेतरी आयसोलेट, कुठेतरी त्याने स्वतःला आयसोलेट करणं, कुठेतरी स्वतःला वेगळं करणं गरजेचं असतं. आणि तरच त्या एकांतामध्ये आणि त्या स्वतःवरती नियंत्रण आणण्याच्या टप्प्यावरती तो व्यक्ती जाऊ शकतो.
मग हे आसन कसं असावं? तर कुशा गवत जमिनीवर ठेवा, नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे, हे नियम आहेत बघा. आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असावं. व्यक्तीने आपले शरीर, मान, डोके हे एका सरळ रेषेमध्ये ठेवावे. नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझं ध्यान करावं. मग या आसनावर बसताना आणि त्याचे नियम काय, की कुठच्या कशा प्रकारचं आसन असावं? मग आपण पूर्वी बघायचो हरणांची कातडी, वाघाची कातडी, ही आपण अजूनही बघतो की यांचा आसनं केली जातात. त्यालाही काहीतरी कारणं होती, कारण कुठेतरी त्या आसनांना धरून मग आजूबाजूचे जे पक्षी, प्राणी होते त्या गोष्टींना पण ते कुठेतरी संबोधित होतं. आणि त्या गोष्टींच्या संबोधना याच्यावरनं मी तुम्हाला एक रेफरन्स पाठवीन नक्की, की का हे आवश्यक असतं. जसं मी तुम्हाला काल काही माहिती शेअर केली आहे, ती मी तुम्हाला माहिती नक्की याच्यावर शेअर करेन, की याच्यावर अजून सखोल जी माहिती आहे आसन ग्रहण करणं ते कशावरती, आणि ती माहिती मी तुम्हाला सांगेन. प्राणायाम, बाहेर जाणाऱ्या श्वासाशी. मग आपण प्राणायाम करतो. प्राणायाम म्हणजे प्राणाचा आयाम, कुठेतरी श्वासाचा आयाम, कुठेतरी मनाला नियंत्रण करण्यासाठी या श्वासाला उच्छ्वास आणि श्वास, मग श्वास घेणं आणि श्वास सोडणं, याला कशा प्रकारे नियंत्रित केले जाऊ शकतं. आपण जे अनुलोम विलोम, आपण जे भ्रामरी प्राणायाम, हे निरनिराळे प्राणायाम आपण बघतो. ज्या व्यायाम, जिथे श्वासाला व्यायाम दिला जातो, की बाहेर जाणाऱ्या श्वासाशी आत येणाऱ्या आणि येणाऱ्या श्वासाच्या बाहेर जाताना कशा प्रकारे त्याची हालचाल कंट्रोल केली जाते. मग त्याला म्हणतात पूरक, रेचक आणि कुंभक. मग तो जो कुंभक लावला जातो आणि अशा प्रकारे मग त्या कुंभकाद्वारे मग त्या कुंभकाची क्षमता वाढवली जाते, की तुम्ही या श्वासाला किती प्रकारे, किती वेळ तुम्ही कंट्रोल करू शकता आणि त्या श्वासावरती कसं नियंत्रण ठेवू शकता. आणि म्हणून त्या कुंभकाला, मग त्याच्यातही अंतरकुंभक, बाह्य कुंभक असे निरनिराळे आपण त्याच्याबद्दलही माहिती वाचतो. आणि म्हणून हा प्राणाचा आयाम कुठेतरी प्राणायामाने हे साधलं जातं. हा टप्पा आहे तो एक त्या गोष्टीचा. मग प्रत्याहार काय आहे? मग प्रत्याहार म्हणजे भौतिक अस्तित्वाचा अंत धारणा, त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो, त्याला योग प्राप्त झाला. मग कुठेतरी भौतिक बंधनांपासून कुठेतरी तो प्रत्याहार, भौतिक अस्तित्वाची साधना, मग कुठेतरी त्या अस्तित्वाला तो कुठेतरी विसरलं पाहिजे आणि त्याच्या मानसिक क्रियाकलापांना त्याप्रमाणे शिस्त लावली जाते, की ज्याने त्याने त्या भौतिक गोष्टीतून स्वतःला विरहित करावं, स्वतःला त्याच्यापासून अनासक्त करावं आणि त्याप्रमाणे त्याला स्थित करावं. मग पुन्हा ती दृढ इच्छा. कोणाचा तरी आवाज येत आहेत, अनम्यूट करा प्लीज, डिस्टर्बिंग आहे. आणि मग ध्यान, वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी त्याचे मन नियंत्रित आहे, तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. मग तो जो दिवा फडफडत, मग वारा नसलेल्या, जसं आपण काच ठेवतो एखाद्या ठिकाणी, पंखा लावलाय किंवा खूप माताजी तुम्ही म्यूट झाला आहात. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बाकी सगळ्यांना म्यूट केलंय ना? ठीक आहे, ठीक आहे. मी अनम्यूट झाले, ठीक आहे, ओके. वारा नसलेल्या अशा प्रकारे वात जेव्हा डगमगत नाही, तशा प्रकारे ते मनाचं स्थित असणं, त्या मनाची स्थिरता तशी असावी. आणि त्या वातीना जशी एक एक आपण म्हणतो ना, एक त्याचं ज्वाला जी अगदी व्यवस्थितपणे संथ जळत असते, की त्याला कुठलाही प्रकारचा वारा लागू देता कामा नये. अशा प्रकारे मन कुठेही चंचल होता कामा नये आणि ते पडपडू नये, कुठल्याही गोष्टींनी सांशक, कुठल्याही गोष्टींनी डळमळू नये. अशा प्रकारे ते ध्यान लागलं पाहिजे. आणि मग शेवटची अवस्था, जो माणूस कधी समाधी, माणूस कधीही डळमळत नाही, अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. मग अशा गोष्टींपासून तो डळमळत नाही, की ती समाधी अवस्था इतकी इतकी दृढ असते, की ती समाधी अवस्था मग कुठल्याही गोष्टींनी डळमळत नाही. अति सुखाने कुठेतरी एक्साइटमेंट नाहीये किंवा खूप आनंदित होऊन उल्हसित आणि हर्षोल्लासित, आणि मग कुठल्याही दुःखानेही कुठेही डगमगत नाहीये. सगळ्या दुःखांना सुद्धा तोंड देण्याची जी तयारी, आणि सगळ्यामधून मग या भौतिक संपर्कातून स्वतःला कुठेतरी
स्थिर ठेवण्याचं, आणि असं हा अष्टांग योग सांगतो. जे आपण बघितलं की स्थिताधीर मुनीचं उदाहरण बघितलं, मग हे सगळे मार्ग, मग हा जो अष्टांग योगाचा मार्ग आहे हा कुठेतरी, मग तुम्ही ही योग प्रणाली वापरून पाहण्यास तयार आहात का? तर कशा प्रकारे तयार आहात? मग तुम्ही या योग प्रणालीला, अष्टांग योगाला, जसं भगवंत अर्जुनाला सांगतायत की तुला हिमालयामध्ये जायचंय आणि तुला हिमालयामध्ये जाऊन तुला संन्यासी वृत्तीसारखं तुला तिथे समाधी लावून ध्यान करायचं आहे, तर याला अष्टांग योग म्हटलं जातात. पण याच्यासाठी तुझी तयारी आहे का, हे अर्जुनाला विचारले. कारण ज्या अर्जुनाला, ज्याचं मन कुठेतरी असमंजस झालंय, कुठेतरी तो डळमळीत झालेला आहे, त्याचं युद्ध करायला त्याचं मन तयार नाहीये, जो अर्जुन, जो नरनारायणापैकी एक अर्जुन आहे, जो अत्यंत धनुर्धर आहे, उत्कृष्ट धनुर्धर आहे, आणि ज्यांनी बघा पक्षाचा डोळा, की ज्याला कुठेतरी फोकस्ड होणं हे माहिती आहे, केंद्रित होणं, असा अर्जुन कुठेतरी डळमळीत झालाय. आणि अशा अर्जुनाला बघा काय प्रश्न पडलेले आहेत, की असा अर्जुन काय म्हणतोय बघा. मग चंचलम हि मनः कृष्ण प्रमादी बलवृद्धडम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरीव सुदुष्करम. बघा अर्जुन काय म्हणतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. येतंय वाचता? हा, येस. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे, आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. बघा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत काय विचारतायत, मग तुम्ही अशा प्रणालीला तयार आहात का हो? कारण तुम्ही अशा प्रणालीला, मग या कलियुगामध्ये असा अष्टांग योग साधणं आणि अशा समाधी अवस्थेमध्ये जाणं आणि इतकं कठोर काय म्हणतात ना, ध्यान करणं हे शक्य आहे का? तर अर्जुन बघा काय भगवंतांना विचारतायत की मग अशा या मनाला, की मी वाऱ्याला कुठेतरी हे करू शकेन, वाऱ्याला वश करू शकेन, परंतु मी माझ्या मनाला वश करणं खूप कठीण आहे. हे मन वाऱ्यापेक्षा सुद्धा सुसाट धावतंय. बघा आपण म्हणतो की मन चिंती ते वैरीनं चिंती, कारण मन इतकं धावत असतं अक्षरशः. असं आत्ता इथे तर आत्ता बघा माझा अध्याय ऐकताय, पण तेव्हा तुमचं मन भरपूर ठिकाणी फिरून येईल. मग ते अमेरिकेला जाऊन येतं, ते ऑस्ट्रेलियाला जाऊन येतं, जपानला जाऊन येतं, जर्मनीला जाऊन येतं, अहो सगळ्या ठिकाणी फिरून येतं. मग मी आज ते काय करणार आहे, मला इथे जाऊन काय करायचंय, अहो एक ना हजार अशा 10,000 गोष्टी मनामध्ये असतात. हे मन इतकं पळतंय वाऱ्यासारखं. मग अर्जुन म्हणतोय की भगवंता, वाऱ्याला पकडणं कठीण आहे, पण मला या मनाला पकडणं खूप कठीण आहे. धन्य भगवान म्हणाले की बघा भगवंत सांगतायत की हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणं निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. खूप कठीण आहे ती गोष्ट, तू म्हणतोयस ते बरोबर आहे की या मनाला आवर घालणं हे अत्यंत कठीण गोष्ट आहे, पण इम्पॉसिबल नाहीये, अशक्य नक्कीच नाहीये. कारण ती कशी शक्य होऊ शकेल, की निरंतर अभ्यासाने. मग तुला वेदांचा, शास्त्रांचा अभ्यास करून तुला या मनाला कशा प्रकारे नियंत्रित करायचे, जे आपण त्या आकृतीत बघितलंय. मग त्या इंद्रियांना कुठेतरी मनाला बांधून ठेवायचंय, मनाने कुठेतरी त्या बुद्धीने कुठेतरी मनाला बांधायचंय, आणि मग या बुद्धीला कुठेतरी आत्म्याला चांगलं हरे कृष्ण. अरे आत्म्याने म्हणजे मग त्या अध्ययन, कुठेतरी त्या वेदांचा कुठेतरी अभ्यास करून या गोष्टींना कुठेतरी जाणून घ्यायचं आहे, आणि मगच ते शक्य होईल. निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचं मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे. मग जे बेलगाम, मग त्याच्यामध्ये आपण म्हणतो बघा की मन हे शत्रू असू शकतं आणि मित्र असू शकतं. मग ज्याचं मन बेलगाम आहे, की जो बेछूट सुटलंय त्याचं मन, आणि त्याच्या मनावर तो कंट्रोलच करू शकत नाहीये, अशी व्यक्ती कुठेतरी आत्मसाक्षात्कारामध्ये येणं कठीण आहे. पण ज्याच्या मनावरती ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो आहे, त्याला यशाची खात्री निश्चित आहे. मग तो त्या मार्गाने निदान प्रयत्न करतोय, कुठेतरी त्या मनाला आवर घालण्यासाठी, स्वतःला त्या गोष्टींवर ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय, आणि या प्रयत्नामध्ये त्या योग मार्गावरती स्वतःला तो कुठेतरी त्या मार्गावरती जातोय, आणि मग या व्यक्तीला यश मिळणं हे नक्कीच खात्रीशीर आहे. मग हा मन मित्रही असू शकतो, शत्रूही असू शकतो. मग मनाचं मित्र व्हायचंय तुम्हाला का शत्रू व्हायचंय? हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु तो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन चिंती ते वैरीनं चिंती. मग असा मनच स्वतःच शत्रू असू शकतं की मग इतर कोणी नाही, पण तुमचं मन हे तुमचं अत्यंत घातक शत्रू आहे. आणि म्हणून कुठेतरी आपण म्हटलं बघा की हा मोह इच्छा या कशाने या मनामध्ये आहे, आणि हाच सर्वात मोठा शत्रू आहे. आणि हाच कुठेतरी आपल्याला मोहाच्या जाळ्यामध्ये या मायेच्या जाळ्यामध्ये कुठेतरी गुंतवून ठेवतोय. आणि म्हणूनच त्याला जर सर्वोत्तम मित्र बनवायचं असेल तर त्याच्यावरती विजय मिळवणं हे निश्चित गरजेचं आहे. आणि जर त्याचं शत्रुत्व स्वीकारलं आहे तर मग कुठेतरी त्या मनावरती ताबा मिळवायचा प्रयत्न केला जात नाहीये. आणि म्हणून या मनावरती ताबा मिळवणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग भगवंत पुढे सांगतायत की मग हा आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा आहे. मग या मार्गावरती जो स्वतःला घालतोय पण त्या मार्गावरती कुठेतरी अयशस्वीपणा येतोय. हरे कृष्ण माताजी, वाचाल मग मी त्याचं. हा वाचते. येस माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला 6.4 योगभ्रष्ट योगी पुण्य. तुटतोय तुमचा आवाज. काय माताजी ते वाचता येत नाही. योगभ्रष्ट योगी असू दे, मी योगभ्रष्ट मी योगी पुण्य. पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये ठीक आहे मी वाचते माताजी, आवाज तुटतोय तुमचा कुठेतरी, हरकत नाही. अर्जुनाला प्रश्न पडलाय की मग या योग मार्गावरती व्यक्ती घालतीये स्वतःला, कुठेतरी त्या प्रयत्नात आहे, पण त्या प्रयत्नामध्ये कुठेतरी जर त्यांनी अयशस्वी झाला, हा योगी बघा. आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करा. भगवंतांनी सांगितलं की अष्टांग योगामार्फत मग समाधी टप्प्यापर्यंत जाऊन तुम्ही भगवंतांना प्राप्त करू शकता. कशा प्रकारे? तर त्या मनाला नियंत्रण करायचंय आणि त्या मनाला नियंत्रण करून ती आत्मसाक्षात्काराची भावना जोपासायची आहे. मग अर्जुनाला पुढे प्रश्न पडलाय की ह्या योग मार्गावरती एखाद्याने स्वतःला प्रयत्न केलाय मनाला आवर घालण्याचा, आत्मसाक्षात्काराची भावना जोपासायचा, परंतु त्याला मग कुठेतरी जर अयशस्वी झाला, कुठेतरी तो पुन्हा सांसारिक बंधनांमुळे त्याच्यामध्ये अडकला, तर अशा योग्याचं काय होतं? मग भगवंत सांगतायत की योगभ्रष्ट योगी पुण्यात्मांच्या लोकांमध्ये अनेक वर्षे सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये मग अशा व्यक्तीला मोक्ष मिळतो, अशा व्यक्तीला स्वर्गलोक मिळतो की ज्याने पुण्य काम केलंय. मग त्याने त्या जन्मी जर 10% पुण्याचं काम केलंय आणि कुठेतरी त्याला स्वर्गवास मिळालाय, कुठेतरी त्याला त्या स्वर्गवास मिळून आनंद उपभोगता येतोय, पुन्हा जेव्हा त्याचं पुण्य क्षीण होईल तेव्हा पुन्हा तो या भौतिक जगामध्ये जन्म घेणार आहे. पण तो जगामध्ये जन्म घेताना निश्चितच तो एका चांगल्या गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये घेईल. जर त्यांनी 40% त्याचं पुण्य आधीच्या जन्मामध्ये केलं असेल तर या गुणवान कुटुंबामध्ये जन्म घेऊन तो 41व्या टक्क्यापासून त्याची सुरुवात करू शकतो. कारण कुठेतरी त्याने केलेलं पुण्य त्याला आठवेल त्या जन्मी सुद्धा. हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा की कारण त्या व्यक्तीने कुठेतरी अयशस्वी झालाय पण त्याचं पूर्णपणे नुकसान होणार नाहीये त्याच्यामध्ये. किंवा किंवा भगवंत म्हणतात योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो जे निश्चितच शहाणपणाने महान आहे. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. म्हणूनच मग त्याला कुठल्या तरी गुणवान श्रीमंत आध्यात्मिक मार्गावर असलेल्या किंवा महान व्यक्तीच्या घरी जन्म मिळू शकतो. मग अशी जे लोक अयशस्वी झाले त्यांच्या मार्गावरती ते त्या जन्मी मोक्ष घेऊन त्यांना स्वर्गवास मिळतो कारण त्यांनी केलेल्या पुण्यामुळे. पण कुठेतरी त्या अयशस्वीपणामुळे ते पूर्ण करू शकलेले नसतात. मग त्या गोष्टीला ते पुढचा जन्म घेऊन मग त्यांचं कुठेतरी त्या आधीच्या जन्माने काही वाईट होणार नाहीये कारण त्यांना कुठेतरी चांगल्या कुळामध्ये जन्म मिळणार आहे. जाणून घ्यायचा प्रयत्न करा की मग ह्या कुळामध्ये जन्म का मिळतोय? कारण आधी केलेल्या पुण्यामुळे.
त्या कर्मामुळे, जसं मी आधीचं पण म्हटलं की कर्म गुंतागुंतीचं आहे, पण कुठेतरी हे सकर्म, कुठेतरी हे निष्काम कर्म केलंय, कुठेतरी या मार्गावरती जाण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून असा जन्म मिळणं सुद्धा दुर्मिळ आहे. त्याच्यात नुकसान नाहीये त्यांचं, असं भगवंत अर्जुनाला सांगतायत की जरी ते अयशस्वी झालेले आहेत तरी ते चांगल्या कुटुंबामध्ये जन्म घेऊन पुढच्या जन्मी त्या कुटुंबामध्ये जन्म घेत आहेत. तर हे जाणून घे. मग श्रेष्ठ योगित्व कुठलं आहे, तर हे अकर्मी, आपण जे अकर्मी बघितले, मग हे योगी कशा प्रकारचे असतात, हे योगी कशा प्रकारे साधू शकतात, तर अष्टांग योगामार्फत समाधी अवस्थेपर्यंत जाऊन आणि मग स्वतःला मानसिक दृष्ट्या, मग एक योगी कोण असू शकतो, ज्यांनी स्वतःला, मनाला, इंद्रियांना, ज्यांनी मानसिक दृष्ट्या आतून संन्यास दाखवलाय, कुठेतरी मनाला आपल्या कंट्रोल केलंय, मनाला नियंत्रण केलंय आणि ती व्यक्ती फक्त दुसऱ्याच्या चांगुलपणाचा विचार करते. हे जे अकर्मी नारद मुनी दाखवलेत की हे अत्यंत श्रेष्ठ योगी का आहेत, कुठेतरी त्यांनी स्वतःला इंद्रिय तृप्तींपासून आणि कुठेतरी त्या आत्म साक्षात्काराच्या भावनेने स्वतःला जोपासलंय आणि त्या अकर्माच्या मार्गावर कुठल्याही गोष्टीचा द्वेषही करत नाहीत. जसं आपण काल बघितलं की हरिदास ठाकूरांची गोष्ट बघितली की ते शुद्ध भक्त अकर्मी, की जे शुद्ध भक्तीमध्ये फक्त चांगलाच विचार करतात, ज्यांच्या साधू संग लवमात्रे, की ज्यांच्या सुद्धा साधू संघाने सुद्धा त्या वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे, मन परिवर्तन झालेलं आहे. अशा प्रकारे हे श्रेष्ठ योगित्व काय सांगतं. आणि म्हणूनच इतर सर्व योगी भक्ती योगाच्या गंतव्य स्थानाकडे प्रगती करत आहेत. मग कशा प्रकारे, तर अष्टांग योग, ज्ञान योग, कर्मयोग या सगळ्यातून मग ध्यान योग या समाधी योगातनं साधून सुद्धा प्रत्येक जण त्याची प्रगती करताय. मग जेव्हा यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार हे जेव्हा सगळ्या गोष्टी टप्प्याने साधून जेव्हा त्या समाधी अवस्थेपर्यंत पोहोचलं जातं, तोपर्यंत त्या गोष्टी साधण्यासाठी तेवढा वेळ द्यायला लागतो. मग त्या अष्टांग योगाला साधण्यासाठी तेवढा वेळ द्यायला लागतो. मग कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग हे सगळे कुठल्या कुठल्या शिडीचे शिडी चढतायत, तर या शिडीचं सगळं भक्ती योग या मार्गामध्येच क्रमण होत आहे. आणि म्हणून या भक्ती योगाची शिडी आहे ती सर्वात, बघा पुढे जाऊन बघाल तर भक्ती योगाची शिडी ही सगळ्यात सगळ्यात फास्ट आहे. सगळ्यात फास्ट का आहे, कारण सगळे जिन्याने चाललेत. हे सगळे योग, कर्मयोग, मग कर्मयोग सांगताना कर्म संन्यास योग, मग ज्ञानाचं आचरण करून ह्या सगळ्या गोष्टी साधणं हे थोडंसं वेळ लावणारी गोष्ट आहे. पण तीच गोष्ट भक्ती योगाने कशी साधली जाते, की भगवंतांच्या नामस्मरणामध्ये, मग भगवंतांच्या नामस्मरणामध्ये शुद्धपणे ती भक्ती केल्याने आणि त्या भक्तीमध्ये लीन होऊन मग त्या भक्तीचे टप्पे आपल्याला जाणून घ्यायचे पुढे जाऊन, की कुठले 9 टप्पे आहेत. जसं मी काल सांगताना की पहिल्यांदा श्रद्धा मनामध्ये असावी, मग त्या गोष्टीची साधू संग, मग त्या संगतीमध्ये, की त्या भक्तांच्या संगतीमध्ये राहून कशा प्रकारे स्वतःच्या मनाची आपण प्रगल्भता करू शकतो आणि मग हा भक्तीचा मार्ग लवकरात लवकर आपल्याला आध्यात्मिक मार्गावर नेतो आणि कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावनेकडे नेतो. आणि म्हणून हा सगळ्यात फास्ट असा हा भक्तीचा मार्ग आहे, जो सगळ्या शिडीत उच्च मार्ग आहे, जो भगवंतांकडे जातो तत्काळ. अशा या भक्ती योगाला आपण उद्यापासून बघणार आहोत. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप असतो, सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. अशा या भगवंतांच्या, जसं मी म्हटलं की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग ही जी भगवान या ज्या भगवंतांच्या रूपाची जे आपण इथे बघतो, की भगवंतांचं हे अत्यंत सुंदर मोहक असं श्याम सुंदर रूप जेव्हा मनुष्याला त्या आत्मसाक्षात्कारामध्ये आणि मनुष्य जेव्हा त्या कृष्ण प्रेमामध्ये लीन होतो आणि त्या टप्प्यावर जातो भक्तीच्या, तेव्हा तो सर्व योगींमध्ये नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो आणि श्रद्धेने भगवंतांची उपासना करतो, दिव्य प्रेममय सेवेमध्ये राहतो, उपासना करतो आणि घनिष्ठपणे एकरूप असतो. मग तो भगवंतांची कुठेतरी एकनिष्ठ असतो आणि म्हणून हा योगी सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. असा या भक्तीच्या मार्फत आणि जेव्हा भगवंतांच्या भक्तीमध्ये उपासनेमध्ये लीन असतो, तेव्हा भगवंतांच्या तो सर्वोच्च असा भक्त, मग हा भक्त भगवंतांना खूप विशेष आहे.
आणि म्हणूनच भक्तांचं रक्षण जेव्हा भगवंत म्हणतात तेव्हा त्या भक्तीचं रक्षण केलं जातंय. आणि त्या भगवंतांचं जसं प्रल्हाद महाराज आपण बघितलंय की जे भागवतामध्ये तुम्ही त्यांच्याबद्दल एक कॅन्टो आहे पूर्णपणे, की एक पूर्णपणे स्कंद त्यांच्यावरती आहे आणि आधारित अशा या प्रल्हाद महाराज की ज्यांनी फक्त भगवंतावर दृढ प्रेम केलं होतं आणि भगवंतांच्या प्रेमामध्ये इतके लीन होते की दृढ विश्वास मनात काहीही झालं तरी माझ्या पाठीशी आहेत भगवंत, माझं रक्षण करायला भगवंत आहे. वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या योग पद्धती आहेत. कृते यथो यतो विष्णुम त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्धरी कीर्तनात. हे श्री भागवतामधला श्लोक आहे. मग प्रत्येक युगासाठी बघा, जसं मी म्हटलं की प्रत्येक युगासाठी हा योग, हा यज्ञ दिलेला आहे, भगवंतांशी जोडलं जाण्याचा मार्ग दिलेला आहे. आणि मग हा मार्ग प्रत्येक युगामध्ये वेगवेगळा आहे. सो सत्ययुगामध्ये भगवान विष्णूंचं ध्यान, जे आपण ही आकृती बघितली की मग समाधीस्थ अवस्थेपर्यंत जो जाऊ शकतो, जो त्या अष्टांग योगामार्फत आणि तितक्या समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्याच्या परिस्थितीमध्ये असू शकतो, ते युग होतं हे सत्ययुग. आणि म्हणून या सत्ययुगाचा मंत्र होता भगवान विष्णूचं ध्यान. तसा त्रेतायुगामध्ये खर्ची यज्ञ करणं, यज्ञ याग करणं, आहुती देणं, या सगळ्या गोष्टी त्रेतायुगामध्ये केल्या जायच्या. प्रभू रामचंद्रांच्या युगात जिथे आपण बघितलं त्यांनी यज्ञ केले होते, कशा प्रकारे अश्वमेध यज्ञ, कशा प्रकारे त्यांनी घोड्याला बनवून त्यांनी त्या यज्ञाचा घोडा आपण म्हणतो ना जो लवकुशाने नंतर पकडला, अशा वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ केले जायचे. आणि असे हे यज्ञ अशा या त्रेतायुगामध्ये वेगवेगळे यज्ञ करणं, हे या त्या युगाचा धर्म होता, त्या युगाचा यज्ञ होता. तसंच द्वापार युगामध्ये मंदिरामध्ये जाऊन भगवंतांची पूजा केली जायची. मग जे भगवंतांची मूर्ती पूजा आपण जे म्हणतो, की मग भगवंतांना पूजा अर्चना आणि मग त्यांना योग्य पद्धतीने मग त्या पूजेचे पण विधी असायचे, कशा प्रकारे त्याचा अभिषेक आणि कशा प्रकारे या गोष्टींना एका विशिष्ट पद्धतीने पूजलं जायचं. आणि त्याच गोष्टीचा अनुसरून या कलियुगामध्ये काय आहे, सध्याचं युग जे आहे कलियुगात, त्याच्यामध्ये जो यंत्र, त्याच्यामध्ये जो यज्ञ आहे, जो मंत्र आहे, तो परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप, हा आपला यज्ञ आहे. हा कलियुगामधला जो चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षांपूर्वी आपल्या या कलियुगामध्ये, आपल्या या पृथ्वी तलावरती कलियुगामध्ये दिलेला आहे, जो भक्तीकडे जाण्याचा अत्यंत सोपा आणि अतिशय फास्ट असा मार्ग आहे, की ज्या भक्तीच्या मार्गावरती राहून आपण कशा प्रकारे भगवंतांना अर्पण करू शकतो, भगवंतांना प्राप्त करू शकतो. की जे कर्म, मग ज्या कर्मयोगातून सांगितलं, ज्या ज्ञानयोगातून सांगितलं, हे सगळ्या गोष्टी तर सांगतात, पण भक्तीची ही जी सुंदर अशी उपमा, जे आपण 7व्या ते 12व्या अध्यायापर्यंत बघणार आहोत, सुंदर अशा उपमा दिलेल्या आहेत. आणि भक्ती म्हणजे काय हे आपल्याला प्रत्यक्ष जाणून घ्यायचे. मग उत्तम भक्त कसा असतो हे आपल्याला या भक्ती योगामध्ये निश्चितच जाणायला मिळणार आहे. कृष्णवर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगस्त्र पार्षदम यज्ञ हि संकीर्तन प्र्यायैर यजंती हि सुमेधसः. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्याचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शास्त्र, गोपनीय साथीदार आहेत. इथे इथे कोणाविषयी सांगितलंय तर चैतन्य महाप्रभूंविषयी सांगितलंय, की जे कृष्ण वर्णाचे नव्हते. मग कृष्ण वर्ण कसा वेगळा होता, जो सगळ्यांना अट्रॅक्ट करणारा कृष्ण असा, की आकर्षित करणारा असा कृष्ण वर्ण वेगळा असतो. परंतु या कृष्णाचा वर्ण नसला तरी हे प्रभू श्री चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचेच अवतार होते. आणि म्हणूनच हे कृष्णाचे, हे स्वतः कृष्ण आहेत. आणि त्यांच्या आजूबाजूला त्यांचे जे सहकारी, नोकर, हे सगळे गोपीदार, हे त्यांचे साथीदार आहेत. या मंत्राचा जप करतायत आणि एकत्र मिळून कुठेतरी सत्संग करतायत, कुठेतरी त्या नामाचा गजर करतायत. आणि या हरिनामाचा, अशा या मंत्राचा जप हा एका कशा विशिष्ट पद्धतीने बघा केला जातो. मग जरी आपण पुढे आपण जाऊन बघणार आहोत कशा प्रकारे संकीर्तन केलं जात आहे, कशा प्रकारे चैतन्य महाप्रभू आपल्या सगळ्या साथीदारांना घेऊन ते संकीर्तन स्वरूपामध्ये त्या मंत्राचा जप करते. मग हा मंत्र म्हणजे काय हो, तर याची व्हायब्रेशन, याची साऊंड व्हायब्रेशन, मनत्र म्हणजे या मनाला त्या आध्यात्मिक मार्गावरती डिलिव्हर करणारं मनत्रायते. मग मंत्र, या मंत्रामार्फत तुम्ही त्या आध्यात्मिक मार्गावर जाताय, असा हा मंत्र आहे. अशा या मनाला ते नेतंय तिकडे, असा मंत्र
या मंत्राचं असं डेफिनेशन दिलेले मन आणि मन त्रायते या आध्यात्मिक मार्गावरती या मंत्रामार्फत नेलं जाते. मग हा मंत्र काय आहे, जप काय, तर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, असा हा 16 बीजाक्षरी मंत्र आहे. ज्याच्या आधी आपण पंचतत्व मंत्राची पण माहिती जाणून घेतलीये, की जे पंच अवतार आहेत, जे चैतन्य महाप्रभू बलराम, चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचे अवतार आहेत, प्रभू नित्यानंद बलरामांचे, त्याच्यानंतर वासादी, जे आपण जसा पूर्ण मंत्र म्हणतो, श्री प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, श्री वासादी गौर भक्तवृंद, अद्वैत गदाधर आणि श्री वासादी हे शिव, नारद आणि राधाराणींचे अवतार आहेत. असे हे पंच अवतार यांचा पंचतत्व मंत्रानंतर मग हा हरे राम हरे कृष्णाचा मंत्र आणि त्यांनी संकीर्तन केलं जात आहे. बघा, इस्कॉन मध्ये आपण हाच वेगळेपणा बघतो आणि म्हणून इतर देवळांपेक्षा जे इस्कॉन मंदिराचं महत्व किंवा इस्कॉन मंदिराला कुठल्या दृष्टीने जाणलं जातं, की कुठेतरी भक्त एकत्र येतात, कुठेतरी भक्त एकत्र येऊन संकीर्तन करतात आणि या भक्तांच्या संगतीमध्ये, असोसिएशन ऑफ डिवोटीज, या भक्तांच्या संगतीमध्ये राहून मग कशा प्रकारे भक्त नामस्मरण करतात. मग याच्यासाठी या शास्त्रातील संदर्भ सुद्धा आहे, की कशा प्रकारे हा बीजाक्षरी मंत्र आणि कशा प्रकारे प्रभुपादांनी याच्यावरती अभ्यास करून या मंत्राचा आणि या कृष्ण मंत्राला, ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा कृष्ण मंत्र आणला, त्याच्या मंत्राला कसा प्रकारे सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, मग या मंत्राचे काय व्हायब्रेशन्स आहेत आणि याच्या विषयी सुद्धा प्रभुपादांनी पुस्तकं लिहिली आहे. जसं भगवद्गीता जशी आहे तशी यथरूप आपल्यापर्यंत आणली आहे, तशा प्रकारे त्यांनी सायंटिफिक शास्त्राचा आधार घेऊन याच्यावर पुस्तकं लिहिलेली आहेत. कितीतरी पुस्तकं, ज्याचं एक नाव मी तुम्हाला सांगितलं की सेल्फ रिअलायझेशन, गॉड अँड सेल्फ रिअलायझेशन, की सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन. मग या आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये काय शास्त्र दडलेलं आहे, त्याच्याबरोबर त्याला शास्त्राची काय जोड आहे, अशा या वेगवेगळ्या गोष्टींवर प्रभुपादांनी पुस्तकं लिहिलेली आहेत, जी तुम्हाला प्रभुपाद वाणीमध्ये ऐकायला मिळतील, जे मी तुम्हाला लिंक सुद्धा पाठवले आहेत, की ज्याच्यामध्ये तुम्हाला ई बुक सुद्धा प्रभुपादांची वाचायला मिळतील, की ज्याच्यामध्ये शास्त्राचा आधार आहे. कुठेही गोष्टी अशाच प्रकारे कुठेतरी काय म्हणतात ना, त्याच्याबद्दल लिहून टाकलंय, कशामध्ये त्या गोष्टींबद्दल सांगून टाकलंय असं नाही, कुठेतरी आधार आहे त्या गोष्टीला, कुठेतरी अभ्यास आहे. आणि मग या शास्त्रांच्या कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठी लागी पितावर्ण चैतन्य अवतार. कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. नारायण संहितेमध्ये सांगितलंय, शास्त्राचा जो संदर्भ दिलाय, की ज्याच्यामध्ये कलियुगामध्ये सगळ्यांनी नामस्मरण केलं पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, इति सोडकम नमम काली कलमसा नासनम, नतः पर तरोपयः सर्व वेदेषु दृश्यते. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. म्हणजे या धर्म की या गोष्टींनी, की या मंत्राचा अभ्यास इतक्या थोरपणे केला गेलेला आहे, की याच्यामध्ये कलियुगामध्ये या महामंत्राचं महात्म्य अशा प्रकारे सांगितलंय. कृष्णार्जुन वेदातील काली संतारण उपनिषद, याचा हा प्रत्येक याच्यातला उपनिषदांमधला आणि आपण जे ईशोपनिषद वाचतो त्याच्यामधला हा संदर्भ, शास्त्रातला संदर्भ, हे अधिक उदात्त, म्हणजे मग त्याचा अधिक गहन पद्धतीने अभ्यास केला जाईल आणि या परमाची पद्धत अधिक योग्य पद्धतीने जाणली जाईल. हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति गतिर अन्यथा. श्री चैतन्य चरितामृतामध्ये आदि लीला 17:21 मध्ये सांगितलं जात आहे, की या भांडणाच्या दांभिकतेच्या युगामध्ये मुक्तीच्या मार्गाचं एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. अशा प्रकारे चैतन्य चरितामृतामध्ये भगवंत जे प्रत्यक्ष चरितामृत लिहिलेलं आहे चैतन्य महाप्रभूवर, त्याचा संदर्भ घेऊन सांगितलंय. अशा या प्रत्येक वेदांचा आणि शास्त्रांचा हा संदर्भ आहे. कलेर दोष निधे राजन नस्ती येको महान गुणहा, कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संघ परम व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात
उन्नत होऊ शकतो. अतिंद्रिय म्हणजे स्वतःच्या आतले, जसं 9 दरवाजे आपण काल माताजींनी विचारलं, की स्वतःमध्ये तो एकरूप होऊ शकतो आणि मग या भौतिक जगामध्ये पण तो अत्यंत उत्तम पद्धतीने राहू शकतो. त्या भौतिक जगाचा आनंद घेऊ शकतो. जेव्हा तो स्वतःला नियंत्रित करतो, अतींद्रियांना, त्याच्या ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रियांना जेव्हा तो नियंत्रित करतो, तेव्हा या कलियुगाने, भांडणं आणि कलहाने भरलेल्या युगात सुद्धा या नामस्मरणाने तो सामर्थ्यवान राहू शकतो आणि त्याचा उपभोग आणि त्या युगामध्ये तो स्वतःला जगवू शकतो. आणि अशा प्रकारे जरी ते दोषांनी भरलेलं असलं, तरी जेव्हा तुम्ही नियंत्रित करताय, स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित करताय, तेव्हा कुठेतरी त्या आत्मसाक्षात्काराच्या भावनेला निश्चितच जोपासण्याचा प्रयत्न करताय. हे भागवतम मध्ये सांगितलंय. श्रीमद भागवतम 12.3.51 12व्या स्कंदामध्ये सांगितलंय भागवताच्या. यज्ञानाम जप यज्ञोस्मी, यज्ञाचा मी एक पवित्र नामजप आहे. भगवद्गीता 10.25 सांगताय, जे प्रभुपादांनी लिहिलेली जशी आहे तशी, याच्यामध्ये की यज्ञांचा मी पवित्र नामजप आहे. मग सगळ्या यज्ञांमध्ये हा नामजप अत्यंत पवित्र नामजप आहे. चैतन्य चरित्रामृतामधल्या लीला 20.16 मध्ये नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमित स्मरण कलहा एतादर्शी तव कृपा भगवान मामपी दुर्दैवम इंद ज्ञानम इदम ज्ञानम इहना. हे परमपुरुष भगवंता, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत. जसे की कृष्ण आहे, गोविंद आहे. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर किंवा जलद नियम नाहीत. मग या हरे कृष्ण, मग या कृष्ण नामाचे अनेक नावं आहेत. चरितामृतामध्ये सांगितलंय, श्री चैतन्य चरितामृतामध्ये, की गोविंद म्हटलंय, आपण जगन्नाथ म्हणतो, आपण ऋषिकेश म्हणतो, जे सगळ्या इंद्रियांचा स्वामी आहे, ज्या इंद्रियांना जो नियंत्रित करतो. अशा वेगवेगळ्या ऋषिकेश आहे, केशीनंदन आहे, की ज्यांनी अनेक असुरांचा वध केलेला आहे. अशा वेगवेगळ्या नावांनी तू आहेस, पण सर्व सामर्थ्य तुझं या नावांमध्ये जरी गुंतवलेलं असलं, ते लक्षात ठेवण्यासाठी कुठलेही कठोर किंवा परिश्रम असे नियम नाहीयेत. आणि म्हणूनच हा नाम जप करण्यासाठी कुठलेही कठोर नियम नाहीये. महामंत्राचा जप करताना फक्त काही गोष्टींचं पालन करावं. हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा, जो मी सांगितलं. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद, या आपण या पंचतत्व मंत्राचा जप करावा. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा. मग फक्त मनात फुटफुटू नका हो. मोठ्या भेंड्या खेळताना, गाण्याच्या भेंड्या खेळताना, ही गाणी गुणगुणताना आपण अगदी मोठ्या याच्यामध्ये कानाला लावून जोर जोरात म्हणू शकतो, बाहेरही म्हणू शकतो. मग मंत्र म्हणताना कसली आली आहे हो लाज वाटणं, किंवा मंत्र म्हणताना काय वाटायला पाहिजे? तो तर सुंदर मंत्रोच्चार आहे. मन असं नादाने त्या भोकरून गेलं पाहिजे. आणि म्हणूनच महामंत्राचा जप करताना हे नक्कीच करावं, की तो आपल्याला ऐकू येईल. निदान आजूबाजूच्या ना, मी ठीक आहे, मी समजू शकते, कोणी झोपलंय, कोणी आजारी व्यक्ती, तरीही त्या नामस्मरणाने किती चांगले परिणाम होऊ शकतात. या नामस्मरणाचे पण खूप चांगले परिणाम आहेत. ते व्हायब्रेशन्स, आणि ते व्हायब्रेशन इतके पवित्र वातावरण निर्मिती करतात. म्हणूनच मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात निश्चित म्हणावा. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करावा. मग हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, इतकं बरोबर. फक्त ते असे 108 संपायचं म्हणू नको. तर प्रत्येक त्या एनर्जी आहे त्याच्यामध्ये, एक शक्ती आहे. हरे म्हणजे शक्ती, एनर्जी. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग या हरे, या प्रत्येक शब्दाचा उच्चार तितक्याच स्पष्टपणे करणं हे नक्कीच गरजेचं आहे. जप आदरपूर्वक, भक्तिभावाने व एकाग्र चित्ताने करावा. मग सगळ्यांमध्ये बसून जरी केला तरी गप्पा मारत मारत नका हो करू, की काय आज काय कसं आहे तुमचं, मग एकीकडे मंत्र म्हटलाय जप, असं नको हो. तुम्ही जेव्हा एकाग्र चित्ताने, मग तुम्ही गप्पा मारताय तर फक्त गप्पा मारा. मग 4 जण एकत्र येऊन जेव्हा तुम्हाला संकीर्तन करायचंय, नामस्मरण करायचंय, तेव्हा फक्त त्या नामस्मरणावर लक्ष केंद्रित करा. कोणत्याही स्थळी बसून, मग त्याच्यासाठी काहीही बंधनं नाहीयेत. तुम्ही कुठल्याही स्थळी, कुठल्याही दिशेला बसू शकता. कुठल्याही बंधन नाहीये त्याच्यासाठी, की इतकीच दिशा, असेच तोंड करून बसा, असं काही नाही. तुम्ही फक्त मनापासून ती भावना,
जसं मी काल माताजींना पण सांगितलं की श्रीराम जय राम जय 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 राम म्हणताय ती भावना महत्वाची. मग या मंत्राचा हा महिमा मी आज सांगायचा होता म्हणून मी त्यांना कालच सांगणार की या मंत्राचा महिमा असा आहे बघा की मग हरे कृष्ण मंत्रामध्ये काय महिमा दडलेला आहे आणि कुठली शक्ती, मग त्या प्रत्येक गोष्टीचा उच्चार का महत्वाचा आहे आणि कशा प्रकारे तुम्ही त्याच्यामधून प्रचिती मिळवू शकता, सामर्थ्य कशा प्रकारे वाढवू शकता, मग कोणत्याही वेळी जप करता येईल. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जर केला, जसं आपण मंगल आरती तुम्हाला जे वेगवेगळ्या वेळा दाखवल्या जातात की टेम्पल प्रोग्राम मध्ये मंदिराच्या वेगळ्या, तर 4:30 वाजता मंगल आरती सुरू होते आणि 4:30 ते 5 आरती झाल्यानंतर 5 ते 7 मंत्राचा गजर केला जातो, जप केला जातो, एकत्र नामस्मरण केलं जातं आणि म्हणून ती जी ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे ती अत्यंत श्रेयस्कर आहे आणि खूप सुंदर की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो प्रत्येक वेळी आपण म्हणतो की तीच बघा की मुलांना आपण सांगतो बघ पहाटे उठून अभ्यास कर, कारण ती एक वेळच खूप सुंदर अशा मुहूर्ताची असते, ब्रह्म वेळ असते आणि म्हणूनच या ब्रह्ममुहूर्तावर नामस्मरण करण्याचा फायदा तुम्ही स्वतःच प्रचिती आणू शकाल. या गोष्टी मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः जेव्हा या महामंत्राचा जप आणि तेवढ्या मनापासून कराल, तेवढ्या निष्ठेने कराल, तेव्हा निश्चितच तुम्ही ते जाणू शकाल. मग स्नानापूर्वी किंवा स्नानानंतर मन शुद्ध म्हणतो ना, मन चंगा तो काकोटी में गंगा, तसं तुमचं मन शुद्ध पाहिजे. मग ते शुद्ध मनाने, शुद्ध भावनेने करा आणि मग तुम्ही ते स्नान केलंय, नाही केलंय याची काहीही त्याच्यासाठी बांधिलकी नाहीये. तो मोजणं मात्र श्रेयस्कर आहे. मग तुम्ही तो जपमाळेवर निश्चित करा. कारण म्हणून याला जपमाळा दिलेली आहे. जपमाळेचं हे जे महत्व दिलेलं आहे, तुम्ही बघाल ही जपमाळा मी दाखवू शकेन तुम्हाला, इथे दिसते की नाही माहिती, पण या जपमाळेचं ज्यांनी हातात धरलाय हा कृष्णमणी आहे. या जपमाळेचं सांगताना पण मी सांगेन की याच्यामध्ये हा कृष्णमणी असतो आणि हा कृष्णमणी हा सुरुवात आणि शेवट, सुरुवात दाखवतो. मग तिथे कुठेतरी तो धरला जात नाही, पण तुम्ही इतर 108 मणी याच्यावरती तुम्ही तुमचा जप मोजू शकता आणि त्याला ओलांडू नका. त्या कृष्णमण्याला पुन्हा तुम्ही तिथे संपवलं की माळ अशी विरुद्ध दिशेला पुन्हा त्याच दिशेला करून तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे त्या कृष्णमण्याला ओलांडून जाऊ नका, पुन्हा तुम्ही ती जप त्या मण्यापासून शेवटच्या पुन्हा सुरू करू शकता. शक्यतो 108 मणी असलेल्या तुळशी माळेवरती हा मंत्र, जी तुम्हाला इस्कॉन मध्ये सुद्धा मिळू शकेल, अमेझॉन वर मिळते. महामंत्राच्या काही शब्दांचा जप करू नका, फक्त भरा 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 म्हणायचंय म्हणून थोडे शब्द म्हटले तसे नको. माळेतील कृष्णमणीवर जप करू नये आणि हा कृष्णमणी हा सुरुवात फक्त तिथे एक खूण आहे ती कृष्णमण्याची, त्याला ओलांडू नका आणि त्याच्यावरती जप करू नका, हे नियम आहेत याचे. पुस्तक, मोबाईल फोन किंवा वर्तमानपत्र वाचताना, टीव्ही बघताना नका करू. मग तुम्ही संकीर्तन करा. जप करण्याचा फायदा किती सुंदरपणे बघा, प्रत्येक जणाच्या आनंद किती चेहऱ्यावरती दिसतोय, कारण त्या जपाचे फायदे की मन किती प्रफुल्लित होत आहे की तुम्ही मनापासून ते, जेव्हा जसं प्रभुपादांनी इस्कॉनची सुरुवात कशी केली हो, 4 जणांना घेतलं, मृदंग घेतला, काही चिपळ्या घेतल्या आणि त्या सत्संगाला सुरुवात केली, हरे कृष्ण महामंत्राला म्हणायला सुरुवात केली. मग तो मंत्र म्हणताना मग कृष्ण रामाचं जे नाव घेतलं जातंय ते अत्यंत सुंदर पद्धतीने मनापासून घेतलं पाहिजे. मग तुम्ही फक्त एक माळ जपा, पण ती मनापासून करा आणि तिथे कुठेतरी ती भावना महत्वाची. आणि मग बघा की या जपनामाचे फायदे काय आहेत की कर्म फलांपासून, मग जे वाईट कर्म केलेलं आहे त्या वाईट कर्मांच्या फळांपासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. या इतक्या, कारण जे आपण बघतोय की मीट इटिंग करतायत, कोणी मांस मच्छी खातायत, मग कोणी ते मद्यपान करतायत, इतर परस्त्रीशी संबंध ठेवतायत, जुगार खेळतायत, इतक्या वाईट गोष्टी तर इस्कॉन मध्ये सांगितल्यात की या सगळ्या गोष्टींना अतिशय मुक्त होणं, या सगळ्या नियम पाळणं खूप गरजेचं आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त मग या कर्मफुलांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, वाईट सवयींपासून, व्यसनांपासून, म्हणून भगवंतांनी श्रीला प्रभुपादांनी अशा ठिकाणी जाऊन या महिमेचा प्रसार केलाय, कृष्ण माध्यमाचा, कृष्ण भावनेचा प्रसार या महामंत्रातून केलाय की लोकांना त्या गजरामध्ये तुम्ही बघाल हिप्पी लोक हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण, म्हणजे तो महामंत्र म्हणतानाच हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे आपण ऐकतो हे. मग आपण काही पिक्चर्स मधून पण ते दाखवलं गेलंय, पण ते एक माध्यम झालं, परंतु त्याच उद्दिष्ट काय की अशा लोकांना वाईट सवयींपासूनही त्यांचं मन परिवर्तन केलेलं आहे, त्यांना व्यसनापासून सुद्धा मुक्त करता येतं. जेव्हा तुम्ही त्यांना सध्याच्या अवस्थेत आपण आपल्या विचार व इच्छांचे, जे आपण एस्पेशली या पॅन्डेमिक मध्ये अनुभवतोय ना, की मन किती हळवी झालेली आहेत. आपण बघतोय
की या मनावर किती, की कोविड एक राहिला बाजूला, परंतु त्याच्यामुळे आपण बघतो या 2 वर्षामध्ये जसं 20 सालापासून 20 साल सुरू झालं, कुणाला कशाची कल्पना नव्हती. कोविड म्हणजे काय आहे? कोरोना म्हणजे काय? लोकं भयभीत झाली होती. लोकांच्या मनांवरती परिणाम झाले. लोकांनी त्या मानसिक अवस्थेमध्ये आपले त्यांच्या नोकरी-धंदे कारण सगळं बंद झालं होतं. किती मानसिक परिणाम झालेत, किती प्रकारचे आणि इच्छांचा गुलाम, परंतु किती मानसिक स्ट्रेस, किती लोकांनी आत्महत्या केल्या ह्याच्यामध्ये आणि म्हणूनच कुठेतरी मनावरती नियंत्रण सुटलेलं आहे. कारण कुठेतरी अशा अवस्था, कुठेतरी असे वातावरण निर्माण झाले आणि म्हणून आपण या दुःखालयामध्ये आहोत. भगवंत पुढे तेच म्हणतायत, की आपण या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि या जरा व्याधीचा आपल्याला याच्यामध्ये अनुभव आलाय पॅन्डेमिकमुळे, की काय आहे ही रोगराई आणि या रोगराईमध्ये काय अवस्था होते, काय अवस्था होऊ शकते मनुष्याची. मनुष्याला जसं ब्लेसिंग इन डिस्गाईज, जसे हे ऑनलाईन उपक्रम सुरू झाले, की ज्या माध्यमातून आज आपण एकमेकांशी साधतोय, पण त्याचे दुष्परिणाम किती लोकांना भोगायला लागलेत आणि म्हणूनच या मानसिक अवस्थेला, या नाजूक अवस्थेतून कुठेतरी या आध्यात्मिक मार्गाने जेव्हा मनुष्य जातोय, तेव्हा निश्चितच कुठेतरी त्या मनावरती नियंत्रण, त्या इच्छांवरती आणि त्या कुठेतरी त्या गोष्टीला संयमाने घेणं आणि कुठेतरी स्वतःला स्टेबल करणं, कुठेतरी मनात स्थैर्य आणणं शक्य होतंय आणि निश्चितच याचा परिणाम तुम्हाला या जप सामर्थ्याने मिळेल. म्हणूनच या जपाचं सामर्थ्य, चिंता व तणावांपासून मुक्ती, जे इस्कॉनमध्ये केलं जातं, संकीर्तन केलं जातं, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या यात्रा केल्या जातात, जी वृंदावन यात्रा, मायापूर यात्रा, या सगळ्या यात्रांमध्ये नामस्मरण केलं जातं हो. मृदंग घेऊन, ढोलक घेऊन नामस्मरण केलं जातं, की ज्याच्यामध्ये समाज प्रबोधन सुद्धा साधलं जातं. तुम्ही बघाल पुढे जाऊन मनःशांती तर मिळतेय, पण त्यानुसार सुद्धा निर्मळ आनंद, खरा निर्मळ आनंद मिळतोय, आत्मज्ञान मिळतंय आणि समाज प्रबोधन सुद्धा, की अनेक इतर लोक जेव्हा बघतायत, की हे संकीर्तन आणि या माध्यमातून जेव्हा त्या मंत्र कानावर पडतायत अशा लोकांच्या, की जे वाईट दुष्कृत्य करणारी लोक सुद्धा त्याच्यापासून परावृत्त होऊ शकतात, त्या गोष्टीपासून परावृत्त होऊ शकतात. इतका या मंत्राचा महिमा आहे, इतका या नामस्मरणाचा महिमा आहे, की त्या नावातच सगळं महात्म्य दडलेलं आहे. आणि म्हणूनच हरे कृष्ण महामंत्रासोबत लोक काय म्हणतात, तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया प्रत्येकाने दिल्या आहेत. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे सायंटिस्ट आहेत, वेगवेगळे बिझनेसमन आहेत. ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे, असं जॉर्ज हॅरिसन म्हणालेले आहेत. मग जॉर्ज क्लॉड हॅलीचे तरुण दिग्दर्शक, की ज्यांनी पिक्चर बनवणारे, महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असं घडायला लागलेलं आहे. अल्बर्ट फोर्ड, ज्यांना अमरीश महाराज म्हटलं जातं, की जे फोर्ड कंपनीचे मालक आहेत, ज्यांनी अनेक अशा मंदिरांमध्ये उभारणीसाठी आपला निधी, की आपण बघतो या फोर्ड कंपनी केवढी नावारूपाला आलेली, तर या हरेकृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे आणि आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. असे हे आत्मसंयम राखायला आणि असे अनेक उदाहरणं मी बऱ्याच वर्षांपासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाहीये. एन डी देसाई हे भारताचे उद्योगपती सांगतायत. हे वेगवेगळे मफतलाल आणि या सगळ्या प्रत्येक मॉडेल आहेत. मग त्याच्यामध्ये निरनिराळ्या या महान व्यक्ती आहेत, की ज्यांनी स्वतःचे हे सगळे अभिप्राय सांगितलेले आहेत आणि या नामस्मरणाचा महिमा वर्णन केलेला आहे, की कशा प्रकारे मनाला संयमित करता येऊ शकतं, कशा प्रकारे त्या सुखाला, दुःखाला, मग सुख आणि दुःखामध्ये कशा प्रकारे स्वतःला संयमित केलं जाऊ शकतं आणि कुठेतरी ती स्टेबिलिटी, कुठेतरी ते स्थैर्य साधलं जाऊ शकतं. हे या नामस्मरणाने निश्चितच साधलं जाऊ शकतं आणि म्हणूनच तुम्हीही नामाचा जप करू शकता आणि आनंदी राहू शकता. जप करा आणि आनंदी राहा. असा हा भक्तीचा सर्वोच्च मार्ग आणि या भक्तीच्या मार्गावरतीच आपण आज हे मुख्य भक्तीचं साधन बघितलेलं आहे आणि उद्यापासून आपण या भक्ती योगाला सुरुवात करतो आहे. पहिले 6 अध्याय आपण आज कर्मयोग इथे संपवलेला आहे आणि उद्यापासून भक्ती योगाला सुरुवात करणार आहोत. अशा या अष्टांग योगाची आपण माहिती घेतलेली आहे. मग या अष्टांग योगामध्ये अयशस्वी जरी झाले तरी त्यांचं काय होऊ शकतं, मग या मनाला नियंत्रित करणं कसं कठीण आहे, वाऱ्यापेक्षा सुद्धा मनाला नियंत्रित करणं किती कठीण आहे, ते अर्जुनाला कशा प्रकारे भगवंतांनी भक्तीच्या मार्गाचं महात्म्य सांगितलेलं आहे. अयशस्वी लोकांचं गंतव्यस्थान काय असू शकतं आणि मग या भक्ती योगाला कशा प्रकारे हे महात्म्य या जप नामस्मरणाचं सांगितलं आहे. इति अध्याय 6 समाप्त. हरे कृष्ण. कुणाला काही शंका असतील तर निश्चित विचारा. अनम्यूट होऊ शकता. लीना माताजी, मी Yes, ma'am. रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही शंका असतील तर विचारा प्लीज.